नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या तासाला आपण प्रयत्न प्रमाद अध्ययन उपपत्ती पाहिली, त्याचं शैक्षणिक महत्त्वसुद्धा पाहिलं आणि कशा पद्धतीनं ही अध्ययन उपपत्ती अतिशय महत्त्वाची आहे हे सुद्धा आपण पाहिलं. आज आपण मर्मदृष्टीमूलक अध्ययन उपपत्ती पाहणार आहोत. ही अध्ययन उपपत्ती पाहण्याअगोदर सुरुवातीला मर्मदृष्टीमूलक म्हणजे मर्मदृष्टी म्हणजे काय, आता इथं बघा, एखाद्या प्रसंगाचे किंवा कृतीचे समग्र आकलन होय हे इथं मर्मदृष्टी आपण त्याला म्हणूया. यामध्ये परिस्थिती किंवा घटना यातील सर्व घटकामधील परस्परा संबंध समजून घेण्याला इथं महत्त्व आहे. आपल्या आजूबाजूला काय घडत आहे, आपण काय शिकत आहोत, कशा पद्धतीनं शिकत आहोत आणि ज्या गोष्टी शिकलेल्या आहेत त्यांच्यामध्ये असणारा हा परस्पर संबंध इथं कसा आहे हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. हे सुद्धा पाहणं म्हणजेच आपण याला काय म्हणूया, मर्मदृष्टी म्हणता येईल. आता इथं बघा, 20व्या शतकात विवर्तनवादाचा प्रभाव कमी होऊन रचनावादाचा इथं विचार वाढीस लागला. समष्टीवादाचा पुरस्कर्ता वर्दायमर व त्याचे सहकारी कोफ्का कोहलर यांनी कोणत्याही बाबीचा अभ्यास करण्यासाठी त्याचा पृथक्करणात्मक अभ्यास न करता तो समग्रपणे अभ्यास केला पाहिजे असे मत मानले. मग जर्मन शास्त्रज्ञ कोहलर यांनी 1925 साली प्रयत्न प्रमाद पद्धतीला मर्मदृष्टी अध्ययन हा पर्याय इथं सांगितला. मग आता इथं ह्यांनीसुद्धा इथं प्रयोग केला आहे, हा सुद्धा प्रयोग आपल्याला अभ्यासायचा आहे. आणि बघा, आता कोहलर ही प्रयत्न प्रमाद उपपत्ती जी आहे याला काही ऑप्शन्स म्हणून ट्रायल अँड एरर, चुकणे आणि चुकातून शिकणे अशी ही काय आहेत ह्या थॉनडाईकने आपल्याला सांगितले. पण हे जे कोहलरने आहेत, कोहलरने मात्र काय सांगितले बघा आपल्याला, कोहलरने मात्र त्यांनीसुद्धा एक प्रयोग केला आणि पण कोहलरांच्या समोर प्रयोग करत असताना इथं थॉनडाईकने मांजर वापरलं, पण इथं मात्र त्यांनी काय केलं आहे, एका चिंपांजीला पिंजऱ्यामध्ये ठेवलेला आहे. आता हा प्रयोग बघा काय, कोहलर यांनी पिंजऱ्यामध्ये एकात एक बसतील अशा दोन काठ्या वेगवेगळ्या ठेवल्या आणि केळी पिंजऱ्याबाहेर इथं ठेवल्यात. आता इथं बघा, प्रयोग फक्त इथं काय आहे, एकच प्रयोग आहे बाळांनो, फक्त त्यामध्ये थोडासा इथं बदल केला. पिंजऱ्यामध्ये मांजर होतं आणि मांजरासमोर मासे ठेवले होते. मासे हे त्याच्यासाठी एक सिम्बॉलस होतं, एक प्रकारची प्रेरणा होती. इथंसुद्धा पिंजऱ्यामध्ये चिंपांजीला ठेवलेलं आहे आणि चिंपांजीनं त्या पिंजऱ्यामध्ये दोन काठ्या ठेवलेल्या आहेत. आता ह्या दोन काठ्या काय आहेत, एकात एक बसतं, एकत जशी तुम्ही बघा अंध लोकांची काठी असते ती काय फोल्ड होऊ शकते, लांब होऊ शकते, अशा पद्धतीची काठी आहे आणि त्या दोन काठ्या एक सेपरेट करून इथं ठेवलेल्या तुम्हाला पाहायला मिळते आणि त्याच्या पिंजऱ्याच्या बाहेर केळी ठेवलेल्या आहेत. तिथंसुद्धा मांजराला भुकेलं ठेवलं होतं, इथं चिंपांजीला सुद्धा भुकेलं ठेवलेलं आहे, त्यालासुद्धा काही खायला दिलेलं नाही आहे. मग चिंपांजीला जेव्हा भूक लागायची तो पिंजऱ्यातील एका काठीनं केळी मिळवायचा प्रयत्न करायचा व दुसऱ्या काठीने असे अनेक प्रयत्न केले. आता इथं बघा, तुमच्यासमोर अन्न दिसतंय, काय दिसतंय, इथं केळी म्हणजे त्याच्यासाठी अन्न आहे, ते अन्न दिसतंय, अन्न मिळवण्याचा तो प्रयत्न करतो आहे. अन्न मिळवण्यासाठी मग त्याच्याकडे ज्या काठ्या आहेत त्या काठींचा वापर करतो, पुन्हा एक त्या एक काठी त्या पिंजऱ्यातून बाहेर काढतो आणि त्या केळी आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतो, मिळत नाहीत, त्यांना प्रयत्न चालले त्याचे, पुन्हा दुसरी काठी घेतो, पुन्हा दुसऱ्या काठीने तर पिंजऱ्यातून काय करतो, केळी काढण्याचा त्यानं प्रयत्न केला आहे. असे अनेक प्रयत्न केले पण भुकेल्या अवस्थेत काठ्याशी खेळताना पण त्याला मात्र काही कळत नाही. इथं बघा, तुम्हाला या चित्रात दिसेल, इथं ह्या चित्रात पहिल्या चित्रात दिसेल तुम्हाला की काय आहे, इथं हा जो चिंपांजी आहे हा चिंपांजी काय केला आहे, त्या पिंजऱ्यात आहे, त्याच्याजवळ पूर्णपणे दोन अशा काठ्या ठेवलेल्या आहेत आणि त्या पिंजऱ्याच्या बाहेर काय आहेत, केळी ह्या ठेवलेल्या आहेत, केळी ठेवलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि मग हा केळी मिळवण्याचा त्याचा प्रयत्न इथं सुरू आहे, जुगाड आहे त्याचा, पण मिळत नाही कारण त्या काठ्या अतिशय लहान आहेत, छोट्या आहेत आणि छोट्या काठीनं केळी मिळवण्याचा प्रयत्न त्याचा असफल अयशस्वी इथं ठरलेला आहे, अयशस्वी इथं ठरतो आहे. आणि म्हणून मग इथं मात्र काय बघा,
आणि मग त्याला भूक लागली आहे आणि भूक लागत असताना तो काय करतो आहे, ह्या काठ्यांच्या सोबत इथं खेळायला लागलेला आहे, खेळण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि खेळता खेळता काय होतं, ह्या दोन्ही काठ्या आपापसात इथं जुळतात. इथं जुळालेत का बघा, इथं ते जोडलेले आहेत त्यानं, आणि जोडण्याचा प्रयत्नसुद्धा केला आणि त्यात तो यशस्वी झाला. आणि मग ही काठीची लांबी, काठीची उंची इथं वाढली. आणि काठीची लांबी वाढल्यामुळं काय झालं, त्यानं पुन्हा एकदा केळ मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला केळी मिळवण्यात तो यशस्वी इथं झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजेच हा प्रयोग इथं काय सांगतो आहे बघा, हा प्रयोग इथं आपल्याला इथं एकमेकात जोडल्या जाऊन त्याने एक लांब काठी तयार झाली आणि याचे आश्चर्य वाटून त्यानं काय केले, पिंजऱ्याबाहेर केळी ओढून घेतली. चिंपांनी जे असे बऱ्याच वेळा वारंवार प्रयत्न केले आणि त्यानं इथं केळी मिळवलेली आहेत. अतिशय साधा सरळ आणि सोपा प्रयोग आहे पण. आता बघा इथं तीन टप्पे सांगितलेत. पहिली टप्पा आहे परिस्थितीतील समस्येची जाणीव करून घेणे. दुसरा आहे विविध घटकांच्यामधील परस्पर संबंध किंवा मर्म जाणून घेणे. आणि समस्येवरील उपाय इथं शोधणे. आता आपल्यासमोर बघा, साधं उदाहरण घ्या, किल्ली आणि कुलूप. बरोबर, कुलूप म्हणजेच काय, आपल्यासमोरचं प्रॉब्लेम आहे. कुलूप कितीही मोठा असू देत पण त्याची चावी मात्र काय बघा, कुलपाच्या आकारापेक्षा मोठी असते का, नाही, अतिशय लहान त्याची चावी असते. चावीचा आकार हा खूप लहान असतो. इथं असंच आहे बाळा, इथं काय आहे, तुमच्यासमोर कितीही समस्या मोठी आली, कितीही प्रॉब्लेम मोठा आला तर आपण काय करणं गरजेचं आहे, घाबरायचं नाही. घाबरून न जाता इथं आपण काय करणं गरजेचं आहे, पहिल्यांदा ती समस्या जाणं, समस्या शोधणं गरजेचं आहे. परिस्थिती आपण ओळखणं गरजेचं आहे. परिस्थितीनुसार आपल्यासमोर काय समस्या आहे ती समस्या इथं जाणून घेणं. आता इथं समस्या काय होती, मला पिंजऱ्यात कोंडलेलं आहे, मला भूक लागलेली आहे आणि माझ्यासमोर केळी दिसत आहे. बरोबर, आणि ती केळी मिळवण्यासाठी मला काठ्या जोडल्या पाहिजेत, एवढंच आहे आपल्यासमोर. मग माझ्यासमोर समस्या आहे, मला भूक लागलेली आहे, मग भूक माझ्यासमोर केळी दिसत आहेत, केळी मिळवणं हे गरजेचं आहे. बरोबर, मग ह्यासुद्धा इथं गोष्टी आपण इथं विचार करणं गरजेचं आहे, विचारात घेणं इथं अपेक्षित आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपण समस्येची जाणीव इथं करून घेतली, जाणीव करून घेण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. त्यानंतर विविध घटकांच्यामधील परस्पर संबंध. आता ह्या प्रयोगातले बघा विविध घटक कोणते, तर दोन काठ्या होता, एक काठी लहान एक काठी मोठी, किंवा दोन्ही काठींचे आकार सेमच होते, मात्र त्या दोन्हींच्यामध्ये काही ना काहीतरी संबंध होता. त्या दोन्ही काठ्या एकमेकांच्या जोडल्या जाऊ शकत होत्या, जोडल्या जात होत्या, पण हे जोडता येणं महत्त्वाचं आहे, तो परस्पर संबंध समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर का आपण त्या काठ्या एकमेकांच्या जोडू शकलो तर काय मिळणार आहे आपल्याला, आपल्याला नक्कीच तिथं यश मिळणार आहे, नक्कीच तिथं त्या केळी मिळणार आहेत. म्हणून हे पहिल्यांदा परस्पर संबंध समजून घेणं गरजेचं आहे. आपल्यासमोर परिस्थिती असते पण त्यातला आपण संबंध आपण समजून घेऊ शकत नाही. जिथं प्रॉब्लेम आहे त्यातच समस्या असं, त्यातच त्याचं सोल्युशनसुद्धा असतं. ते सोल्युशन आपण शोधण्याचा विचार करायचा आहे. फक्त आपण थोडासा वेळ द्यावा लागतो, थोडा विचार करावा लागतो, थोडेसे हातपाय हलवावे लागतात, मगच आपण काय करू शकतो, त्या प्रॉब्लेममधून त्या समस्येतून इथं बाहेर पडू शकतो, बाहेर पडता येतं. आणि मग शेवटी महत्त्वाचं, त्या समस्येवर योग्य उपाय शोधणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि तो उपाय मिळवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असलेलं आपल्याला पाहायला मिळेल. आणि तो उपाय बघा, माकडानं काय शोधला, त्या चिंपांजीनं शोधलं की काय करायचं आहे, त्याला त्या दोन्ही काठ्या एकत्र जोडणं गरजेचं आहे, एकत्र जोडून त्याला केळी मिळवणं हे त्याचं काय आहे, समस्येवरील तो उपाय आहे. आणि हा इथं उपाय इथं महत्त्वाचा असलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर अशाच पद्धतीनं आपण सुद्धा काय करू शकतो, आपल्याला आपल्यासमोर असलेल्या समस्या त्या आपण सहजासहजी आपल्याला सोडवता येतात. इतकाच प्रयोग आपल्या कोहलरनं सांगितलेला आहे. उद्या आपण काय करूया, पुन्हा एकदा ह्या प्रयोगावरती चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर आज आपण इथं थांबूया. थँक्यू.